वॉटरमेलनात साली घालून जॅम रेडी जाला. मस्त युनिक असं ना. घरकडी कशी करचे हेल्दी रीती री म्हणून कोण दाखयला आम्ही. बचंगा साली शिनून झाली. ते बचंगा कुटके अशी घालून एक ज्यूस काढते त्याचे. शिजत दवरता. ಸ್ವಲ್ಪ ಶಿತ್ತೆ ಸಕ್ಕರೆ घालता ते शिजो. हे उदक काकलेत वॉटरमेलनाचे आता ताका साखर घालता. वॉटरमेलनाचे ज्यूस घालेल्यानं तर ब्लॅक फ्लेवर येता आणि उद्द घालका म्हणना. येळा पिठी घालता. एक पकली केशर घालता. दाखवणार. यात रनिंग कन्सिस्टन्सी असं सम आट्टू काय आहे जॅम जावका जाल्यार आणि शिजू काय असं म्हणायची. नीव तरी ते ग्राइंड करता. नीव काय जॅम रेडी झाल्या. बाटलें घालतात. यात जॅम बाहेर दवरत की फ्रीज दवरत नका बा बाहेर दवरायचा. हे आजी साली उकडी करताची. वॉटरमेलनात साली घालून जॅम रेडी जाला. मस्त युनिक असं ना. घरकडी कशी करचे हेल्दी रीती री म्हणून कोण दाखयला आम्ही. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगू का. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल.